Hello and welcome to Prime News with me, Mansi Savan. Let's take a look at the Prime News of the day. Goa University and affiliated colleges should search reasons why 50% of graduates does not know about competitive exams, says Chief Minister Dr. Pramod Sawant after inaugurating Goa University Research Park Unit. First meeting of elect committee on IPB bill, a repeat show of assembly session, says Venable MLA Venzi Vegas. Ponda traffic cell will create awareness on road safety during Gram Sabhas after rising of accidents on road, says Ponda traffic cell Krishna Sinani. Now the news in detail. Chief Minister Dr. Pramod Sawant asked Goa University and affiliated colleges to search the reasons why 50% of graduates does not know about the competitive exams, and those who know about the competitive exams but are not ready to face and answer such exams. Dr. Pramod Sawant was speaking after inaugurating Goa University Research Park Unit in the presence of Education Secretary Prasad Rolyekar, Goa University Vice Chancellor Professor Hari Lal Menon and Goa University Registrar V.S. Narkani at a function held at Science Block on Wednesday. Today is the proud moment of Goa, and I am confident that Goa University Research Park Unit will serve as a beacon of knowledge, innovation and sustainable growth. Let us harness the potential of these incredible facilities to empower our youth, foster new ideas and contribute to the cleaner, greener and more prosperous future. I assure you that my government will continue to provide the unwavering support to initiatives like Guru as we move forward. Goa University's ranking कमी किया जाता था वो मज़े पड़े ऐसे लोग प्रश्न आता कर्म कहना है जन्ना विचार था कि Goa University's ranking देवता किया वैसे this is the platform so at least हमें आता जन हरी जन्ना रिसर्च या क्षेत्र आज पढ़े हुआ था हज़ार पढ़े तेरी Goa University's ranking देवपाग दे ऐसे मरा दिस था the next गोव्यातलो कंप्लीट स्टुडंट जो ग्रेज्युएट जाता तो सगळो गोवा युनिव्हर्सिटीचीच डिग्री घेता आणि म्हाका एक खंत आसा ती हांव मुद्दामून उलोवन दाखयता कारण आय एम इंटरॅक्टीव ऑलवेज विथ द स्टुडंट्स एव्हरी टायम मोस्ट ऑफ द टायम 50% ऑफ द स्टुडंट डझंट नो अबाउट द GPSC अँड कॉम्पिटेटिव्ह एक्झाम 50% ऑफ द स्टुडंट डझंट नो अबाउट द GPSC अँड एनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम And those 50% who knows about the competitive exam and GPSC exam, तांका जर विचारले तू कित्याक बसना ना म्हाका भय दिसता हांव पास जातलो म्हाका कॉन्फिडंट ना म्हणजे सी डॅट 80% ऑफ द स्टुडंट्स आर नॉट रेडी टू फेस द कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स हे कित्याक हो एक म्हाका प्रश्न पडटा हांवें आज मुद्दामूच मेन्शन केलें जेन्ना आमी एके वटेंतल्यान रिसर्च करपा खातीर स्टुडंट्स तयार करता आसत जाल्यार एवरेज स्टुडंट सुद्दां खंयसरूच फाटी उरपाक जायना जो एवरेज स्टुडंट पास आउट जाता आसत जाल्यार एटलीस्ट ही वॉन्ट्स टू रेडी टू फेस द कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ही शूड अवेअर अबाउट द कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि हे जर नासत जाल्यार आमी खंय फाटी पडटा हे सोदप हे सुद्धा सगळ्या युनिव्हर्सिटी आणि युनिव्हर्सिटी एफिलिएटेड कॉलेज हांचो विषय आसा Chief Minister Dr. Pramod Sawant also released a book, Nature Spell It, a document on flora of Goa University campus by Goa University Assistant Professor in Botany, Dr. Siddhi Kashinath Jalni. This is about my book, Nature Spell It, it was an effort to document the flora of Goa University campus. And we have made this compilation of this book in a form of pictures, and there are scientific names of the trees, shrubs, herbs and vines, their uses, their flowering and fruiting season. So this will be a good resource for upcoming generations to know what is there on this plateau and to preserve the natural heritage which is there on this plateau. For Prime Video journalist Raju Venkatesh, Panjim. Benavle MLA Captain Venzi Vegas said the first meeting of Select Committee on Goa Investment Promotion and Facilitation of Single Window Clearance Bill 2024 was repeat show as the same thing was discussed during recently held assembly session. Venzi Vegas was speaking to media after meeting of Select Committee headed by Industries Minister Marvin Godino, MLA Carlos Ferreira, Vijay Sardesai, Nilesh Kabral, Virish Borkar and Daji Sarkar held on Wednesday. Venzi Vegas also said that they do not want such type of bill which will give more trouble to the citizens in the state. पंचायताचे जे पावर्स आहे लायटीचे उदकाचे सिवेजाचे हे देखून पावर्स आहे
आर बीन गिवन टू दीस आय पी बी बोर्ड. आनी आय पी बी बोर्ड म्हणजे कितें, सद्या एक आय पी बी एरिया म्हाका केलो न्हू, तांकां एक एरिया दिलो. बिसायड्स दीस एरिया म्हणजे पंचायतान विलेजांनी आमगे जे पंचायता कडेन कसलो प्रोजेक्ट केलो जाल्यार पंचायता रायट आसा तेका एन ओ सी दिवपाक जाय दिवपाक नाका, दॅट पंचायत बॉडी डिसायड्स. आनी तेजे टॅक्सीस जे बट जोरी तरी पंचायत दिना म्हणटा वो हें सारकें ना म्हणटा, ह्या गांवचो लोक ग्रामसभा नाक म्हणटा, ही आय पी बी म्हणटा तुज्यान आपशी बरो येवपा जाता आनी आम हो पास करतले, गिव्स देम द पावर टू डायरेक्ट दी पंचायट्स. हांव हें सोंपेपणे सजमायलां. सो दीस इज द होल थिंग वीच वॉज ऑल्सो डिस्कस्ड इन द असेंब्ली. परत हेंच रिपीट शो जाला, सिन्स दीस इज दी टॉक्स अबाउट बीग प्रोजेक्ट्स हय, बट ते चोय 5 crore कॅपींग आयलो आम बिलाचे उलयलो आहे. सो ते म्हणजे 5 crore आनी अबाव जे कितें आहा ते सगळे तितून वचपा जाता. आनी गांवचे जे प्रोजेक्ट जे आहेत, ते गांवचे जे टॅक्सीस जे आहेत, ते टॅक्सीस तुमगे नयतले. आतां सद्या आमकां म्हूण तूं बणाले कॉन्स्टिट्युएंसी इंडस्ट्री लागना, पूण जे पंचायती इंडस्ट्री लागता पयली इंडस्ट्रीज टॅक्सीस हय, टॅक्सीस कोण कलेक्ट करताले, पंचायत करताले. आनी पंचायत कलेक्ट करना, पूण ते टॅक्सीस तेंकां परतून येवपाक जाय न्हू, ते अजून ते परतून दिले नाही. सो ह्यो जायत्यो वस्तू घुसपायलो आहे, त्याची क्लॅरिटी दिवस यू हॅव अनदर मिटींग. पण वेन यू वेन यू टॉक अबाउट बिगर प्रोजेक्ट्स, ह्या सांगले बिगर प्रोजेक्ट्सांचे लोक रस्त्यार येतात. सो वेन यू से लुक एट दॅट सिच्युएशन आणि तुम्ही ह्या कमिटीन असा, हाऊ डू यू सी दिस? नो, वी हॅव ऑब्जेक्टेड, वी हॅव टोल्ड देम वी डू नॉट वॉन्ट ओनली दीस काइंड ऑफ बिल्स. फॉरगेट नॉट दी स्क्रुटनी कमिटी एक गायल्या, सिलेक्ट कमिटी गायल्या, सो दॅट ऑल दीज ऑब्जेक्शन्स आर यू नो बिल्डअप आणि क्लॅरिटी मेळपाक. बट ओवरऑल वी हॅव टोल्ड देम दॅट वी डू नॉट वॉन्ट सच बिल्स टू कम, बिकॉज इको सेन्सिटीव्ह एरियाज जे आहे, दोंगर आहे, शेतां आहे, ती सगळी मागीर खूप जाल्यार लूप होल क्रिएट करून खुंयच्या जाल्यार परत येणार. आज तुमचं रेज मागोस कितें जाता, सांकवाल कितें जाता, हे सगळे करून वयतले खूप. सो प्रॉब्लम इज टुडे वी डू नॉट वॉन्ट एनी मोर न्यू बिल्स, हाय तीच बिलां आहात तेच सारखं. फॉर प्राईम रिपोर्टर तुकाराम मराठे, पैंजिम. In a novel way to curb rising numbers of accidents on internal roads and highways, Ponda Traffic Cell decided to create awareness during Gram Sabhas. Speaking to media after having meeting with Sarpanchas and Panchas, Ponda Traffic Cell Krishna Sinadi said traffic officials would attend Gram Sabha and guide locals for 10 minutes on safety measures on road and importance of following rules to avoid accidents. Recently, there were 4-5 accidents on internal roads. तितून रायडर्स असले ते देवर नॉट वियरींग हेल्मेट्स फास्ट वे आसले. सो तेजे इंटरनल रोडांचेर बीन जे एक्सिडेंट जाता ते इंटरनल जे पब्लीक विलेज एरियन्स आसा तांकां अवेअर करपाक रिगार्डींग ट्राफीक रुल्स एंड रेगुलेशन आमी रिसंटाले पंच सरपंचाक आपोवन तांकां ब्रीफ केले रिगार्डींग ट्राफीक अवेरनेस. तांकां सांगले की तेंचे जे एरियन्स आसा ते तेंच्यांनी आपआपले एरियन आपआपल्या वार्डांत अवेरनेस करची, पब्लीक एक सांगची की हॅल्मेट यूज करा, सीट बेल्ट यूज करा, स्लो चलया आनी सोरो पिवन गाडी चलोव नाका. जे बेजिक्स हे कितें जे कारणीभूत आसता, मेन कारणीभूत जे एक्सिडेंटाक आसता. सो तेंच्या बद्दल अवेरनेस करा म्हणून तांकां आमी रिक्वेस्ट केल्या की ते तेंच्या कडेन जनरल पब्लीक चड एप्रोच जाता कसले आपआपली कामां घेवन हे करून आनी ते आपआपल्या वार्डांत पळोवता. आमी तांकां सांगलें की तेंच्या पेरंट्सांक भुरगे तुमी नोट करतात की भुरगे विदाउट हॅल्मेट भोंवता, फास्ट भोंवता. सो तेंच्या पेरंट्सांक सांगा तुमी तेजे इफेक्ट कितें जातले, एक हेड इंजुरी जातकूच कितें इफेक्ट जाता, ते सगळे तांकां तेंच्या पेरंट्सांक फॅमिली मेंबर्सांक सांगा. आनी जाता तितले ग्रावंड लेवल तेंचे सायडीनसून अवेरनेस चालू, आमचे सायडीन आमी अवेरनेस चालूच आसता. आमी स्कुलांनी इंडस्ट्रीनी खंयसर खंयसर उबे रावन सगळे टर्मिनल्सांचे बीन आमचे ट्राफीक अवेरनेस चालूच आसा. सो वी आर नाव वी आर स्टार्टेड वीत फर्स्ट तांकां प्रपंच आनी सरपंचाक अवेअर करप ट्राफीक रिलेटेड एन्ड देन वी आर रिक्वेस्टींग देम टू ग्रावंड लेवलाक तेंच्यांनी पब्लीक एक जनरल पब्लीक एक सांगचें म्हणून ऑल्सो आमी तांकां रिक्वेस्ट केल्या की केन्नाय तेंच्यो मिटींग्स आसतात, ग्रामसभा आसतात, तेज्या पयलीं आमकां 10 minutes एक दिवची की ज्या करून जे कोरोम जाल्लो आसता, पब्लीक आसता गेल्या. सो तांकां आमी बिफोर स्टार्टींग ऑफ मिटींग ग्रामसभा आमी ट्राफीक अवेरनेस करतले सो दॅट जाता तितले चड पब्लीक हेज्या रिगार्डींग ट्राफीक रुल्स एंड रेगुलेशन अवेअर जातले आनी जाता तितले आमी एक्सिडेंट आसा तेजेर कंट्रोल करूंक शकता, तशें एफर्ट्स चालू आसा. For Prime Video Journalist Sanjay Naik, Ponda. Now let's take a short break.
Welcome back. South Goa Zilla Panchayat Vice Chairperson Kushali Velip decided to resign from the post after BJP State President Sadanand Shettanavale told him to step down from the Vice Chairperson. Kushali Velip was speaking to media after South Goa Zilla Panchayat meeting held under the new chairperson Sanjana Velip, wherein Zilla Panchayat members put their various issues such as 15, finance, parking, octroi and pending developmental works during the meeting. Personal reason,15 फायनान्साचो तेंगे आपली फायली रेडी झाल्यो पण ती झाली ना कामा अशी त्यांचे इश्यू आसले आणिक 15 फायनान्साचो जो फंड आसलो तो RIDC कन्वर्ट झाला अशी म्हणजे तितूतल्यान काम झाले अशी म्हणजे त्यांचे इश्यू आसले ते हांव त्यांचे सॉल्व करतले. आणि काही मेंबरांनी म्हटलं की ते ऑल गोवा रस्त्याचेर पार्किंग करता गाडी तिचेर एक हे करचे म्हणून ते आम्ही आमच्या गव्हर्नमेंटाक लेटर करतली किती म्हणून ते तेमकां आतां कशें आसा गाडी वाटेर पार्कींग जाता तेणीन कितें सांगलां की ज्यो फोर व्हिलर आसा त्यो रोडाचेर पार्कींग जावपाक जायना हाका लागून आमी एक गोवर्मेंटाक लॅटर करपाक जाय म्हणून सांगलां. फॉर प्राइम वीडियो जर्नलिस्ट अक्षय सावड्डेकर मारगाव. वागरेश्वर महिला आरती मंडल खांडोला मार्सेल, रत्नदीप आरती मंडल तरवरम पोंडा एंड दुर्गा देवी आरती मंडल सांगेम वन फर्स्ट सेकंड एंड थर्ड प्राइजेस रिस्पेक्टिवली एट द ऑल गोवा महिला घुमट आरती कॉम्पिटिशन ऑर्गेनाइज बाय पंजीकर सार्वजनिक गणेशोत्सव मंडल पैंजेम इन एसोसिएशन विद रोटरी क्लब ऑफ दोनापावला एंड इन कोलैबोरेशन विद रोटरा क्लब ऑफ पैंजेम ऑन द ओकेजन ऑफ गणेश चतुर्थी. शिव शक्ति आरती मंडल वेरगया सिक्योर फोर्थ प्लेस एंड सातेरी महिला आरती मंडल आल्दोना बैग्ड फिफ्थ प्लेस. अर्लियर द कॉम्पिटिशन वॉज इनॉग्रेटेड बाय चीफ गेस्ट राजेश तारकर, प्रोप्राइटर ऑफ राजदीप बिल्डर्स. द प्राइजेस फॉर विनर्स वर अवॉर्डेड बाय जिला पंचायत CEO अजय गावडे इन द प्रेजेंस ऑफ उत्सव समिति प्रेसिडेंट विवेक पार्सिकर, रोटरा क्लब ऑफ पैंजिम प्रेसिडेंट अविन पैकाने, रोटरा क्लब ऑफ पैंजिम सेक्रेटरी मानसी सावन, फ्रीडम फाइटर रोहिदास देसाई, पंजीकर सार्वजनिक गणेशोत्सव मंडल प्रेसिडेंट सुभाष देवशिकर, प्रोग्राम कोऑर्डिनेटर गौरेश खांडेपारकर, रोटरी क्लब ऑफ दोनापावला प्रेसिडेंट गौरव पोकले एंड स्पेशल गेस्ट प्रमोद धूरी ओनर ऑफ द कैफे तातो. आमच्या अंदूचो एक टीम जावन आशिल्लो दायज, म्हणजे दायज जे आमकां अनुवंशीक जावन एक संस्कृती आमचे जे कितें कल्चर आसा आमचे गोंयचे जे कितें रीच कल्चर जे आमी फुडें व्हरपाक जाय म्हणजे आमचे फुडले जनरेशन म्हणून आमी जे कितें आमी आमकां जाणट्यांनी एक हॅरिटेज ऑर एक दायज म्हणून जे दिलां आनी फुडें व्हरपाक जाय एक घटक म्हणल्यार एक घुमट आरती. सो एक घुमट आरती स्पर्धेन आनी चड करून महिलांक स्फूर्ती दिवन एक तांकां एक नवे एक तांकां तांची एनर्जी जनरलायज करून तांकां घुमट आरती आशिल्ले एक संस्कृतीक दायज फुडें व्हरपाक आमचे थिमाक अनुसरीत जावन आमकां हें करपाक मेळ्ळें म्हणून हांव सगळ्यांचे धन्यवाद प्रकट करता. तशेंच गणपती कडेन मागता अशेंच आमकां तशेंच सगळ्यांक अशी परत परत संदी मेळची आनी गोंयची हे आमच्या मातृभुमीची आनी देवाची सेवा करपाक अशी संदी मेळची. मुद्दाम आमचे घुमट एक जी आमची कला आनी संस्कृती जी आसा घुमट वादन
ही जपनाय करतलो जाल्यार अशा प्रकारची खुबश्यो स्पर्धा आणि तांकां प्रोत्साहन दिवपी प्लॅटफॉर्म दिवपाची खूब गरज आसा आणि पणजेकार सार्वजनीक गणेशोत्सव मंडळ आणि ते आज तांकां प्लॅटफॉर्म दिवन दिले सुंदर अशें वादन झाले आणि खूप उमेद झाली ही स्पर्धेक एक जी प्रायज डिस्ट्रिब्युशनाक चीफ गेस्ट गणेश खूब बरे तरेन हांगा तांचे आयोजन केल्ले आसा. अकरा साजू गणपती वार्षीक हो गणेशोत्सव मंडळ मनयता एक इच्छा आणि एक ऑब्जेक्टीव घेऊन सगळ्यांक एक कडेन हाडून बरे तरेन ही आमची चवथ जी आसा सेलिब्रेट करप आणि सगळ्यांक मोगान आणि सगळ्यांक एक आपलेपणान हो सण साजरो करप. रोटरी क्लब ऑफ दोना पावल आणि रोटरी क्लब ऑफ पंजीम हांचे कडेन मागणी केल्यार आमी सगळे मिळून करया म्हणून. कित्याक सिंगल कोणी करू शकता हांगा येवन पूण सगळे मिळून येवन करू शकता हे क्लबाच्या वतीन जावं हे यंग जनरेशन आसा रोटरी क्लब रोटरी क्लब हांच्या थ्रू माध्यमान आमी हे करपाक सोदले आनी म्हणजे लेडीसूच करया म्हणून लेडिसा खातीर प्लॅटफॉर्म दिवया आमी तेजे. कित्याक तेंच्या प्लॅटफॉर्माच्यान ते फुडें सरूंक शकता तशेंच दुसऱ्यांकूय ज्ञान मेळोवंक शकता बाबा आमी हांगा म्हळ्यार प्रायजां कशीं मेळटलीं आनी कितें मेळटलीं आनी ह्या तरेन आमी हें आयोजन केल्लें आसा आनी फ्रुटफूल हो आतां आमी गणपती सादर करूंक लागला. आज 32 वर्सांनी हा ट्रस्ट आहा ट्रस्टी आहा कळ्ळें आनीक अजून इतली बरें जाले आमचो विवेक पार्सेकार हो एकदम उमेदी मनीस कसलेच कामाक जावं साईबाबा जावं आनी कितें जावं आमी खूब भायर श्रीडी बिडी गेला खूब उमेदवार आनी असले हे करूंक खूब तेका उमेद आसा आनी तेजे बरार आमकां कामूय करूंक बरें दिसता. आज 9 दीस जाले गणेश उत्सवाक आज घुमटी आतां हे पळय जाला इतली सुंदर जाले एकदम एकदम बरें दिसले आनी हेजे फुडेंय बरें करतले ही म्हाका गॅरंटी आहा कित्याक असलो आमकां मनीस मेळ्ळा विवेक पार्सेकार ताका लागून खूब हे जातले. ब्युरो रिपोर्ट प्राइम. In order to defeat BJP-led government of Chief Minister Dr. Pramod Sawant in 2027 assembly elections, Congress Seva Dal Goa sought help of well-wishers of Congress party and appealed to give miscall on Haath Badlega Halat campaign launched by Congress party. Ye halat munta ti kone kadchi pattli sudhar vachi pattli eka ekmeva upay mhanje Haath Badlega Halat 2027 चे इलेक्शन जावपाचे हा त्या तयारीच्या निमित्तान आम्ही सगळेजण उठलेले असा सेवा दल काँग्रेस पार्टी जे जे कोण काँग्रेसचे हांव डिफेक्टरांचे म्हणिना जे जे कार्यकर्ते खरे कार्यकर्ते मूळ कार्यकर्ते आणि जे सपोर्टर वेल विशर ऑफ द काँग्रेस पार्टी दुरावलेले असा त्यांना एकूच उलो मारता की सगळ्यांनी आम्ही एक जाऊया कारण हे हात हाताची पाचू पटा जर एक झाली जाल्यार म्हाका दिसता ही मूठ जातली आणि या सरकारच्या विरोधात आमकां जाता तितली लढो दिवपाक मेळटली कारण खुबशे प्रश्न आमच्या मुखार आयिल्ले आसा आणि ते जाता तितले आमी सॉल्व करपाचे काम फक्त अशें म्हणिना हांव की तुमच्या दारान येतले म्हणून ते सॉल्व करपाचे काम आमी सगळे जाण मिळून काँग्रेस पार्टी करतली. सेवा दल हो बॅकबोन असा पार्टीचो आणि आम्ही सगळे जण 2027 तयारी करपाक लागलेले असा प्रत्येकाचा मुवमेंट आम्ही ओतल्या घराकडे त्यांच्या प्रत्येकाक मेळटले ही आम्ही कळकळची विनंती करता. त्या खातीर आम्ही एक हात बदलेगा हालत हात बदलेगा हालत इथून आम्ही गोयकारांक उलो मारता तेका मिस कॉल दिल्लो आसा आमी 9112890089 आणि तशीच आमची ईमेल दिल्लो आसा goa@gmail.com हाजेर तुम्ही संपर्क साधू येता मिस कॉल करू येता कारण ही हालत जर सुधारपाची असा जाल्यार आम्ही सगळ्यांनी एकठांय जावपाची गरज असा आणि या सरकारा विरोधात जे त्यांच्या मानगुडीचेर भूत बसलेले असा त्या भूताक धावडपाचे कार्य सेवा दल आणि जीपीसीसी करतले. फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट राजू व्यंकटेश पांजे. नाउ लेट्स टेक अ शॉर्ट ब्रेक.
Welcome back. Kurti Khandepar Panchayat shifted around 40 to 50 injured and 6 stray cattle to Sikeri Gaushala for their treatment. This was informed by Panch Abhijit Gowde after he found one cattle injured at Murdi Khandepar and called Sikeri Gaushala to rescue the injured bovine. सध्या खांडेपार आमच्या मुर्डी खांडेपार हांगा भटकी गोरवांचे खूब वाडला, संख्या खूब वाडला आनी ती अशी रातची सकाळची रातची कंटिन्यू हांगा रस्त्यार आसता आनी रस्त्यार आसल्या कोणी ट्राफिक आमच्यो गाडयो वचना तांकां खंय मातशें गाडी बी लागले म्हणटकीर ती डॅमेज जाता आनी आयज आमकां आयज हांगा एक सकाळीच गाडी डॅमेज जाल्ली तेज्या पांया वयल्यान गाडी गेल्ली आनी आतां आमी सिकेरी गोशाळाक ते कॉन्टेक्ट करून तांकां आपयला त्या फुडल्या ट्रिटमेंटा खातीर तांकां सिकेरी गोशाळेंत घेवन वतले अशी हाजे पयली बी गोरवां हांगासर हें जाताली हय गोरवां कंटिन्यू आसा तें कंटिन्यू आसा लास्ट टायम आनी एक दोन गोये उडयल्ले अश्योच रातच्यो कित्याक रातच्यो ती रस्त्यार बसली कळना लायटी नासले लायटी फाटल्यान आनी सारके मदीं पेटनाशिल्ले तेन्नाय त्यो अशेंच कंटिन्यू जातालें आनी व्हरता ताजेर ट्रिटमेंट करता आनी ते परत हाडून सोडटा काय थंयच दवरता ना ना ट्रिटमेंट करून तेच सगळे तेंचे फुडले सगळे तेच हे करता एक हांगासरले आमी अशी डॅमेज जाल्ली गाय न्ही इवन आमी फाटल्या सांगली ह्या सायडीचे आमी गोशाळेन आमच्या एक 50-50 गायो व्हेला हांगा सद्द्यो म्हणजे गायो रस्त्यार चड आसले म्हणून तांकां आमी आपोवन भटकी गोरवांची तांची व्यवस्था करपाक थंय व्हरता ते For Prime Video Journalist Sanjay Naik, Ponda. Police personnel from Vasco Police Station bid farewell to 11-day Ganesh festivities of Vasco Police Station Ganesh Otsav 2024 by dancing and chanting Ganpati Bappa Moriya Fulla Varshi Laukarya on Tuesday. Here are Prime TV's special coverage on Ganesh Visarjan at Vasco. Ganpati Bappa Moriya! For Prime Video Journalist Shan Vasco. Dhar Bandhara Truck Owners Association thanked Chief Minister Dr. Pramod Sawant for giving relief on additional fees for delay after expiry of Certificate of Fitness in respect of heavy vehicles registered on the portal of Department of Mines. Ami Dhoti Fauti, Amdar, Amcha Amdar, Ganesh Gaukar, Hecha Angadai Bhi, Vachon Dr. Pramod Sawantak, Request Kallo Ki Ji Amka Ek Fee Ashilli. फिटनेस जेन्ना आमी गाडयेक आमकां प्रत्येक आमचे ट्रक दर वर्सा फिटनेस करचो पडटा तो फिटनेस आमी 5-6 वर्सां ट्रक आमचे बंद आशिल्ले आनी आतां फिटनेस करून वचत जाल्यार पर डे 50 रुपया फायन आशिल्ली ती काल सरकारान ऑफिशियल हें काडून गॅजेट काडून आमकां ती फी माफ केल्या त्या बद्दल ताका लागून हांव दोतोर प्रमोद सावंत हेचे सरकाराचे आमच्या सगळ्या ट्रकवाल्याच्या वतीन देव बरें करूं म्हणटा कारण हे पयशे न्ही खूब जाताले एक 2 वर्सां सुद्दां पासींग करूं ना जाल्यार 40-50 हजार रुपया जाताले म्हणजे लोकांचे 2015च्यान सुद्दां ट्रक पासींग करनासतना आशिल्ले तांकां ही फी खूब जाताली ती फी माफ केली म्हणून हांव
सगळ्यांच्या वतीनं सरकारक देव बरं करू ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटल फी असेल दिसाक 50 रुपये दिसाक 50 रुपये कितले ट्रक वाल्या फायदे झाला असतो म्हणजे आज खूप लोकांनी ट्रक विकल्या पूण कमीच ते गोंयभर म्हाका दिसता आमच्या मायनिंगाचेच धरी जाल्यार 3-4 हजार तरी लोकांक फायदो जालो कारण ज्या लोकांनी 3-4 वर्सां पासींग करूं ना पळय तांकां आतां पासींग करून गेले न्ही जाल्यार दिसाक 50 रुपया ह्या प्रमाणे फायन आशिल्ली ती आतां लागू जावचें ना फक्त 1000 रुपया भरून ते पासींग जातले आतां म्हाका सांग हें तेन्ना आसा काय कशें कितें आसा हांचें कंडिशन ना आसा कशें कारण फिटनेस म्हणजे तेंच न्ही आमकां कंडिशन करून गाडी फिटनेस घेवचो पडटा फिटनेस घेतकच गाडी एलिजिबल जाता रस्त्यार वचपाक ते फिटनेस करपाक फायन आशिल्ली पळय ती येव केली पण फिटनेस घेतलेले आहा ऑलरेडी सगळ्यांनी फिटनेस म्हणजे लोकांक पळय 2 वर्सांचे बी पैसे 3 वर्सांचे पैसे भरचे पडटाले ते खूप जाताले फाटले 50,000-60,000 रुपये जाताले 3 वर्सां जाले जाल्यार ते जवळजवळ 50,000 पावताले ते पैसे आतां भरचे पडचे ना तितून लोक फिटनेस करतले आतां 1000 रुपये जातले 1000 रुपये जातले For Prime Video Journalist Sanjay Naik, Ponda. Before we wrap up, let's recap the headlines once again. Goa University and affiliated colleges should search reasons why 50% of graduates does not know about competitive exams, says Chief Minister Dr. Pramod Sawant after inaugurating Goa University Research Park Unit. First meeting of elect committee on IPB bill, a repeat show of assembly session, says Venable MLA Venzi Vegas. Ponda traffic cell will create awareness on road safety during Gram Sabhas after rising of accidents on road, says Ponda traffic cell Krishna Sinhani. Give us a feedback about this newscast. Mail us at newsprimegoa@gmail.com or WhatsApp us on 9637969244 and follow Prime TV on website, Twitter, Facebook, Instagram and JioTV. Well, that was the news for you. Thank you for watching Prime. Take care and goodbye.